Okay. In last video, we seen about that of the intensive properties and extensive properties of the system. After that, next part we are going to study it is about that of the state of system, state function, that is also called as a thermodynamic function, and path function. Now see, what is the meaning of a state of system? What is the meaning of the state of system? State of system म्हणजे काय आहे बघा, the conditions of system. कशाच्या conditions? The conditions of system which are described by certain measurable properties. What we said, the conditions of system. Systemच्या अशा conditions ज्या काय करतात, which are describe the certain measurable properties. सिस्टीमच्या अशा कंडिशन ज्या काय डिस्क्राइब करतात की सिस्टीमच्या मेजरेबल प्रॉपर्टीज डिस्क्राइब करतात, लाइक दॅट ऑफ द n मीन्स नंबर ऑफ मोल्स, t मीन्स टेम्परेचर, p मीन्स प्रेशर, v मीन्स वॉल्यूम, u मीन्स इंटरनल एनर्जी, g मीन्स गिव्स फ्री एनर्जी, h मीन्स एंथैल्पी, s मीन्स एंट्रोपी. म्हणजे ह्या ज्या काही प्रॉपर्टीज आहेत त्या सर्टन मेजरेबल प्रॉपर्टीज आहेत आणि ह्या ज्या डिस्क्राइब केल्या जातात दॅट आर कॉल्ड एज अ स्टेट ऑफ द सिस्टम. व्हॉट वी सेड, द कंडिशन्स ऑफ सिस्टम व्हिच आर डिस्क्राइब्ड बाय सर्टन मेजरेबल प्रॉपर्टीज लाइक नंबर ऑफ मोल्स, टेम्परेचर, प्रेशर, वॉल्यूम, that internal energy gives energy, enthalpy, entropy, those are called as a state of the system. त्यांना काय म्हणायचं तुम्ही, state of the system. That number of moles, temperature, pressure, volume, internal energy gives energy, enthalpy, entropy, that all are called as a state variables. त्यांना तुम्ही काय म्हणायचं आहे, state variables. काय सांगितलं बघा आपण, the conditions of system which are described by certain measurable properties like number of moles, temperature, pressure, volume, internal energy gives energy, enthalpy, entropy, हे जे डिस्क्राइब करतात त्यांना तुम्ही काय म्हणायचं आहे, स्टेट ऑफ द सिस्टम. आणि हे जे काही एकूण प्रॉपर्टीज आहेत कोणकोणत्या, नंबर ऑफ मोल्स असतील, टेम्परेचर असेल, प्रेशर असेल, व्हॉल्यूम असेल, इंटरनल एनर्जी असेल, गिव्स अ फ्री एनर्जी असेल, एंथैल्पी असेल किंवा एंट्रोपी असेल, दॅट ह्या सगळ्यांना एकत्रितपणे काय म्हणायचं आपण, स्टेट व्हेरिएबल्स. दॅट ऑल आर कॉल्ड एज अ स्टेट व्हेरिएबल्स. ओके. नाउ व्हाय इट कॉल्ड एज अ स्टेट व्हेरिएबल्स? यांना स्टेट व्हेरिएबल्स का म्हणायचं बघा, इफ वन ऑफ द प्रॉपर्टी चेंजेस देन स्टेट ऑफ द सिस्टम चेंजेस फ्रॉम वन स्टेट टू अनदर स्टेट. यांच्यापैकी एक जरी प्रॉपर्टी काय झाली, बदलली, तर एखाद्या सबस्टन्सची स्टेट एका स्टेट पासून दुसऱ्या स्टेट मध्ये कन्वर्ट होते. काय सांगितलं आपण बघा, इफ वन ऑफ द प्रॉपर्टी चेंजेस फ्रॉम द then state of the system changes from the one state to another state. Simply take the example of the water. Okay. आता जर समजा वॉटर at 25 डिग्री सेल्सिअस ला कोणत्या स्टेट मध्ये असतं रे, लिक्विड स्टेट मध्ये असतं. कधी, at the 25 डिग्री सेल्सिअस ला. आता तेच वॉटर जर समजा तुम्ही 0 डिग्री सेल्सिअस ला घेतला, then that should be occur into that of the solid state. आणि तेच वॉटर जर 100 डिग्री सेल्सिअस ला घेतला, then that should be occur into that of the vapor phase. That means you change here one of the condition. Which condition you change here? Temperature. म्हणजे त्या प्रॉपर्टी पैकी एक प्रॉपर्टी तुम्ही काय चेंज केला, टेम्परेचर चेंज केला. टेम्परेचर चेंज केला तर काय झालं, पहिल्यांदा 25 डिग्री सेल्सिअसला तो कशात आहे, लिक्विड मध्ये आहे. 0 डिग्री सेल्सिअसला तो कशात आला, सॉलिड मध्ये. आणि 100 डिग्री सेल्सिअसला कशामध्ये आला, तो वेपर फेज मध्ये. म्हणजे त्याच्या स्टेट काय झालेले आहेत, चेंज झालेले आहेत. म्हणून ह्यांना जे आपण म्हणणार आहे ते सगळे काय आहेत, स्टेट व्हेरिएबल्स. कळालं का स्टेट व्हेरिएबल्स का म्हणतोय आपण, क्लिअर झालं. सो दिस इज अबाउट दॅट ऑफ द स्टेट ऑफ द सिस्टम. स्टेट ऑफ सिस्टम पुन्हा एकदा सांगतोय बघा, the conditions of system which are described by certain measurable properties like number of moles, temperature, pressure, volume, internal energy gives energy, enthalpy, entropy, that are called as a state of the system. Then second आपण काय सांगितलं, तर number of moles, temperature, pressure, volume, internal energy gives energy, enthalpy, entropy, ह्या सगळ्यांना एकत्रितपणे आपण काय म्हणणार आहे, स्टेट व्हेरिएबल्स. आणि स्टेट व्हेरिएबल्स का म्हणलं,
तर त्याचं कारण हे असेल की वन ऑफ द प्रॉपर्टी चेंजेस फ्रॉम द वन ऑफ द प्रॉपर्टी विल बी चेंजेस, then state of system changes from the one state to another state. Example, it is an water. Okay, clear? ठीक. त्याच्यानंतर आपल्याला नेक्स्ट बघायचं आहे दॅट इज अबाउट द स्टेट फंक्शन और थर्मोडायनेमिक फंक्शन. नेक्स्ट आपल्याला काय बघायचं आहे स्टेट फंक्शन अँड थर्मोडायनेमिक फंक्शन, किंवा त्याला तुम्ही काय म्हणता थर्मोडायनेमिक फंक्शन. मग स्टेट फंक्शन किंवा थर्मोडायनेमिक फंक्शन तुम्ही कोणाला म्हणणार आहात बघा. द properties of system whose values are depends only on initial state and final state of the system. What we call state function म्हणजे आपण काय सांगणार आहोत the properties of system whose values are depends only on initial state and final state of the system, that are called as a state function, or that is also called as a thermodynamic function. What we called the properties of system whose values are depends only on a initial state and final state of the system, that are called as a state function, or that are called as a thermodynamic function. मग आता हे स्टेट फंक्शन म्हणजे कशावरती इंडिपेंडेंट असणार आहे पाथ फॉलोड बाय सिस्टीम. जस्ट एक एक्झाम्पल घ्या. जर समजा तुमच्या पालकांनी आता तुम्हाला काय केलं की 10वी झाल्यानंतर ना 11th मध्ये ऍडमिशन घेऊन दिलं आणि त्यांना रिझल्टच्या अपेक्षा कशाकडे आहे तुमची 12th पास. मग ते कशामध्ये असेल जेई मध्ये असेल किंवा नीट मध्ये तुमचा रिझल्ट असेल. ठीक आहे. तर आता इथे काय झालं बघा तुम्हाला, ही झाली तुमची इनिशियल स्टेट आणि ही झाली फायनल स्टेट. पालकांना तुम्ही याच्यामध्ये काय करता याच्याशी काही संबंध नाही. पालक काय विचार करणार तुमचा की मी 11th ला ऍडमिशन घेऊन दिले, 12th ला मला यांच्याकडून हा रिझल्ट अपेक्षित आहे. म्हणजे तुम्ही कशावरती डिपेंडेंट आहे द प्रॉपर्टीज ऑफ सिस्टम हुज व्हॅल्यूज आर डिपेंड्स ओनली ऑन द initial state and final state of the system, that are called as a state function or thermodynamic function. Okay, cleared it? ठीक आहे. मग अशा आता ऍक्च्युअल मध्ये स्टेट फंक्शन किंवा थर्मोडायनेमिक फंक्शन्स कोण असणार आहेत? which are the examples of that of the state function or thermodynamic function? स्टेट फंक्शन किंवा थर्मोडायनेमिक फंक्शन चे एक्झाम्पल्स कोणते की ज्याच्या व्हॅल्यूज इनिशियल आणि फायनल स्टेट वरती डिपेंडेंट असतील. वन इट इज अबाउट द प्रेशर. For example, कोणते घेऊ शकता तुम्ही? That one example you have to take there is a pressure. Second example, that is about the volume. That also depends on that of the initial state and final state. Next, temperature. That is also depends on the initial state and final state. आता तुम्ही म्हणणार हे कसं सर इनिशियल आणि फायनल स्टेट? मग अशा आपण एक्झाम्पल घेतलं. जर समजा तुम्हाला आईस दिले आणि आईसचं कन्वर्जन तुम्हाला व्हेपर मध्ये करायचं आहे, तर तुमची इनिशियल स्टेट कोणती आईस आणि फायनल स्टेट कोणती व्हेपर. म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला काय होतंय माहिती आहे का, किंवा ह्याच्यामध्ये काय होणार याचा विचार करणार आहे का? नाही. तुमची इनिशियल स्टेट काय सॉलिड, त्याचं कन्वर्जन तुम्हाला व्हेपर मध्ये व्हायला पाहिजे. सो दिस इज ऑल्सो द स्टेट फंक्शन. ओके, प्रेशर इज अन स्टेट फंक्शन, व्हॉल्यूम इज अन स्टेट फंक्शन, टेम्परेचर इज अन स्टेट फंक्शन, as well as enthalpy, that is the H, it is also the state function. Entropy, it is also the state function. Gives energy, it is also the state function. Internal energy, it is also the state function. So those all are the thermodynamic functions or state functions, which are that pressure, volume, temperature, enthalpy, entropy, gives energy, internal energy, that all are that of the state functions, or that are called as thermodynamic functions. Clear झालं? क्लियर झालं का? त्यानंतर नेक्स्ट असणार आहे पाथ फंक्शन. पाथ फंक्शन तुम्ही कोणाला म्हणणार आहात? द प्रॉपर्टीज ऑफ सिस्टीम, द प्रॉपर्टीज ऑफ सिस्टीम whose values are depends on path followed by system. काय सांगितलं बघा आपण? द प्रॉपर्टीज ऑफ सिस्टीम
whose values are depends on path followed by the system. म्हणजे सिस्टीमला कोणता पाथ फॉलो करणार आहे त्याच्यावरती जर व्हॅल्यूज डिपेंडेंट असतील प्रॉपर्टीच्या तर त्याला तुम्ही काय म्हणायचं आहे पाथ फंक्शन. असे दोन पाथ फंक्शन्स आहेत, एक आहे वर्क आणि दुसरा आहे हीट. दॅट हीट अँड वर्क आर द पाथ फंक्शन्स. म्हणजे कोणता पाथ सिस्टीम फॉलो करणार आहे त्याच्यावरती त्याच्या व्हॅल्यूज डिपेंडेंट असतील. आता याचं जस्ट एक एक्झाम्पल घेतो. सपोज करा वर्क फंक्शन. वर्क फंक्शन मध्ये तुम्ही जर सपोज करा तुम्हाला काय करायचं आहे, सपोज दिस इज द पॉइंट ए, दिस इज द पॉइंट बी. तुम्हाला ए पॉइंट पासून बी पॉइंट पर्यंत काय करायचं आहे ट्रॅव्हल करत जायचं. यू हॅव टू ट्रॅव्हल फ्रॉम पॉइंट ए टू पॉइंट बी. आता पॉइंट ए टू पॉइंट बी ला ज्यावेळेला तुम्ही ट्रॅव्हल करणार त्यावेळेला तुमच्याकडे 3 डिफरंट वेज आहेत. दिस इज द फर्स्ट वे, दिस इज द सेकंड वे, दिस इज द थर्ड वे. पहिल्या वेळेला ज्या वेळेला तुम्ही जाणार आहे निश्चितच त्यावेळेला लागणारं एनर्जी वेगळी असेल. दुसऱ्या वेळेला जाणार आहे त्यावेळेला लागणारी एनर्जी वेगळी असेल. तिसऱ्या वेळेला जाणार आहे त्यावेळेला लागणारी एनर्जी वेगळी असणार आहे. म्हणजेच काय की तुम्ही कोणता पाथ फॉलो केला ए टू बी रीच व्हायला, ही इनिशियल स्टेट आहे, ही फायनल स्टेट आहे. इनिशियल स्टेट पासून फायनल स्टेट मध्ये रीच होण्यासाठी तुम्ही कोणता पाथ फॉलो करणार आहे, पाथ फर्स्ट फॉलो करताय, पाथ सेकंड फॉलो करताय का पाथ थर्ड फॉलो करताय, त्याच्यावरती ह्या व्हॅल्यूज डिपेंडेंट असतात. त्याला म्हणायचं आहे पाथ फंक्शन. आणि असे दोन फंक्शन्स आहेत, एक वर्क आणि दुसरं हीट. दॅट आर द पाथ फंक्शन्स. बाकी बऱ्यापैकी थर्मोडायनेमिक्स इज रिलेटेड विथ दॅट ऑफ द स्टेट फंक्शन. थर्मोडायनेमिक्स हे बऱ्यापैकी स्टेट फंक्शनशी रिलेटेड आहे, म्हणूनच त्यांना काय म्हणलं जातं थर्मोडायनेमिक फंक्शन्स. ओके, क्लिअर? टेक द स्क्रीनशॉट और राइट डाउन दैट.